राम राम मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपला झकास असा एक ब्लॉग आहे ते तुम्ही शेवटपर्यंत बघा, ही माझी नम्र विनंती। तर चला आपण आलो आहोत आता पाचोडला। पाचोडला याचं कारण फक्त एकच की आपल्या उसाला आपल्याला ठिबक करायचं आहे, त्यामुळे आपण आता पाचोडला आलेलो आहोत। चला आपण जाणार आहोत ठिबकच्या दुकानामध्ये। माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका। तर आपण आलेलो आहोत आता पाचोड बस स्टँडला, चाललेलो आहे ठिबकच्या दुकानाकडं। नाद खुळा असा आपला हा ब्लॉक आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघावी, ही माझी विनंती आहे। तर आपण आलेलो आहोत आता ठिबकच्या दुकानाजवळ। तर बघू शकता ठिबकचे दुकान, तर ठिबक आता आपण आलेलो आहोत दुकानामध्ये। तर बघू शकता समोर ठिबकचे बंडल आहेत, ते आपल्याला न्यायचे आहे। घेतलं मग ठिबक गाडीमध्ये भरून आणि जायचं आता आपल्याला शेतामध्ये घेऊन। तर आता चाललोच आम्ही आता शेताकडं। घ्या मग आमच्या छोट्या भावाचा हाय, आणि तो चाललेला आहे ठिबकची नळी घेऊन आता, कारण की आपल्याला आज संध्याकाळी उसाला पाणी द्यायचं आहे, त्यामुळे आपण ऊस ठिबक आथरण्याचं काम चालू आहे। तर हा खालचा एक प्लॉट आणि वरचा हा एक प्लॉट, असे दोन एकरचा आपल्याला ठिबक आहे, ते आपल्याला आथरून घ्यायचं आहे। मी तुम्हाला दुसऱ्या ब्लॉकमध्ये दाखवणार आहे की 5 घंट्यामध्ये ठिबक ना भिजत आहे किती आणि नाही किती, ठिबकचे किती चांगलं आहे आणि मोकळं पाणी द्यायला किती आहे, हा तुम्हाला फरक उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे। तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा कसा झाला आजचा ब्लॉग।